नमस्कार, मी ऋषाली नेमन. कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी रव्याचे लाडू आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी इथे 3 वाटी रवा घेतलाय. ह्या वाटीच्या साह्याने माप घेतलंय मी. 1 वाटी साखर, 1 वाटी तूप. इथे मी ड्रायफ्रूट घेतले, काजू, बदाम, मनुका. इथे मी सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ घेतले. इथे आपली कढई गरम झाली आहे. तूप घेऊया. तूप व्यवस्थित वितळलं आहे. रवा इथे मी बारीक रवा घेतलाय जिरोचा. मीडियम गॅस ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर रवा आपला करपू शकतो. आता आपण दुसऱ्या बाजूला पाक करत घेऊया. इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. त्यासाठी मी पाऊण वाटी पाणी घेणार आहे. पाकाला आपण चांगली उकळी काढून घ्यायची. बारीक गॅसवर 15 मिनिटांसाठी आपण रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. पाकाला जर तुम्ही चांगली उकळी काढली तर तुमचे हे लाडू महिनाभर टिकणार. इथे पाकाला उकळी आलेली आहे. पाक आपला तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आपण. इथे 15 मिनिटं झालेली आहेत. रवा चांगला भाजला आहे आपला सोनेरी रंगावर. आता या ड्रायफ्रूट्स घेऊया घालून. इथे वेलची, जायफळची पूड आणि सुंठ ती पण घेऊया. आता यात पाक, वीस मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवूया. आता आपण याला इथे 20 मिनिटं झालेली आहेत. चेक करून घेऊया आपण. इथे आता आपण लाडू वळायला घेऊया. तुम्हाला जशा आकाराचे पाहिजे तशा आकाराचे करू शकता तुम्ही. मी मीडियम साईजचे करणार आहे. आता आपण अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घेऊया.
आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर रेसिपीजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.